हाय फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील भूगोल या विषयाशी संबंधित काही प्रश्न अभ्यासत आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच पाहता येतील. विद्यार्थी मित्रांनो, हे प्रश्न सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत आवश्यक आहेत. चला तर आपण सुरू करूयात या भागाला. माथेरान हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? आणि दिलेल्या पर्यायापैकी या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे रायगड. हा प्रश्न जास्त करून चुकण्याचा संभव आहे. माथेरान शक्यतो पुणे जिल्ह्यामध्ये आहे असं वाटण्याची शक्यता आहे, पण याचं उत्तर आहे रायगड. पर्याय क अचूक आहे. हे थंड हवेचे सह्याद्री पर्वतातील रायगड जिल्ह्यात आहे. महाराष्ट्रात माथेरान पर्यटकांचे आकर्षक स्थळ आहे. हा दुसरा प्रश्न आहे, कोणता विभाग गृह विभागाच्या नियंत्रणात येत नाही? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय ब, परिवहन हा विभाग गृह विभागाच्या नियंत्रणाखाली येत नाही. गृहरक्षक दल, कामगार सुरक्षा, तुरुंग हे गृह विभागाच्या नियंत्रणात येतात. या पुढचा प्रश्न आहे, बल्लारपूर हे डॅश डॅश नदीच्या खोऱ्यातील महत्वाचे कोळसा क्षेत्र आहे. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे वर्धा. बल्लारपूर हे वर्धा नदीच्या खोऱ्यातील महत्वाचे कोळसा क्षेत्र आहे. वर्धा नदी ही महाराष्ट्रातील प्रमुख नदी आहे आणि या नदीच्या खोऱ्यातच बल्लारपूर हे कोळसा क्षेत्र आहे. दाभोसा धबधबा हा पालघर जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क, जव्हार. या जिल्ह्यामध्ये पालघर जिल्ह्यातील जव्हार या तालुक्यामध्ये दाभोसा धबधबा आहे. जव्हारला पालघरचे महाबळेश्वर म्हणतात. पालघरमध्ये डहाणू, पालघर, जव्हार या तीन नगरपालिका असून वसई विरार ही महानगरपालिका आहे. पालघर जिल्ह्यातील जव्हार तालुक्यामध्ये दाभोसा धबधबा आहे. पर्याय क हे या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे आणि जव्हार ही नगरपालिका आहे. वाशिम जिल्ह्याची समुद्र सपाटीपासूनची सरासरी उंची किती आहे? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय ड, 450 मीटर एवढी समुद्र सपाटीपासूनची वाशिम जिल्ह्याची उंची आहे. 1 जुलै 1998 रोजी अकोला जिल्ह्याच्या विभाजनातून वाशिम या नव्या जिल्ह्याची निर्मिती झाली. याच दिवशी 1 जुलै 1998 रोजी धुळे जिल्ह्याच्या विभाजनातून नंदुरबार जिल्ह्याची निर्मिती झाली. आणि वाशिम जिल्ह्याची समुद्र सपाटीपासूनची उंची आहे 450 मीटर. पर्याय ड हे या प्रश्नासाठी अचूक उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे प्रश्न सर्व स्पर्धेसाठी आवश्यक आहेत आणि पोलीस भरतीसाठी साठी तर अतिशय आवश्यक आहेत. म्हणून हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे. पुढचा प्रश्न आहे, सातारा, सांगली व कोल्हापूर ही शहरे डॅश डॅश नदीच्या खोऱ्यात वसली आहेत. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय अ, कृष्णा नदीच्या खोऱ्यात ही शहरे वसली आहेत. कृष्णा ही नदी महाबळेश्वर येथे उगम पावते. या नदीची एकूण लांबी 1290 किलोमीटर आहे. कोयना, भीमा, वेण्णा, पंचगंगा या तिच्या उपनद्या आहेत. सातारा, सांगली, कोल्हापूर ही शहरे कृष्णा नदीच्या खोऱ्यात वसलेली आहेत. पुढचा प्रश्न आहे, विपश्चना रिसर्च इन्स्टिट्यूट खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक क, इगतपुरी. इगतपुरी या ठिकाणी विपश्चना रिसर्च इन्स्टिट्यूट आहे. त्र्यंबकेश्वरला ज्योतिर्लिंग आहे त्र्यंबक या ठिकाणी, तर इगतपुरीला प्रसिद्ध विपश्यना केंद्र आहे. पर्याय क हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. या पुढील प्रश्न आपण अभ्यासतोय,
महाराष्ट्रातील पहिला सोने शुद्धीकरण कारखाना या ठिकाणी आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय अ, शिरपूर या ठिकाणी महाराष्ट्रातील पहिला सोने शुद्धीकरण कारखाना आहे. भारतातील पहिला आणि आशिया खंडातील सर्वात मोठा सोने शुद्धीकरणाचा हा कारखाना आहे, तो मुंबई येथे स्थित आहे. शिरपूर हे या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे. व्यवस्थित लक्षात ठेवा, भारतातील पहिला आणि आशिया खंडातील सर्वात मोठा सोने शुद्धीकरणाचा कारखाना मुंबई या ठिकाणी शिरपूर येथे स्थित आहे. यानंतरचा प्रश्न आपण अभ्यासतोय, अतिपर्जन्याचा जांभाविरीत विभाग डॅश डॅश मध्ये आहे, आणि याचं अचूक उत्तर आहे पर्याय अ, उत्तर कोकणामध्ये जांभाविरीत विभाग आहे. यामध्ये पालघर जिल्हे येतात, ठाणे पालघर हे जिल्हे उत्तर कोकणात येतात. अतिपर्जन्य असले तरी येथे जांभा मृदा आढळत नाही, तर लाल मृदा आढळते, म्हणजे जांभाविरहित विभाग उत्तर कोकण, ठाणे आणि पालघर जिल्हे येतात. पर्याय अ हे या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे. अतिपर्जन्य असला तरी या ठिकाणी लाल मृदा आढळते, जांभा खडक आढळत नाही. या पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे 1 मे 1960, म्हणजेच पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे. संयुक्त महाराष्ट्र 1 मे 1960 रोजी अलग झाला आणि गुजरात व महाराष्ट्र असे दोन राज्य निर्माण झाली. पूर्वी गुजरात आणि महाराष्ट्र एकत्र होता, आणि यावेळी मुंबई कोणत्या राज्यामध्ये जाणार यावरून खूप मोठे वाद झाला आणि महाराष्ट्रामध्ये मुंबईचं विलिनीकरण झालं, आणि 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र आणि गुजरात ही स्वतंत्र राज्य झाली. यानंतरचा प्रश्न आहे, कादवा नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? आणि याचं अचूक उत्तर आहे पर्याय 2, गोदावरी नदीची ही उपनदी आहे. कादवा नदी ही नाशिक जिल्ह्यात उगम पावते, तिची लांबी 74 किलोमीटर आहे. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर पर्याय 2, गोदावरी नदीची उपनदी आहे. जीवरेखा सिंचन प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय अ, जालना जिल्ह्यामध्ये जीवरेखा सिंचन प्रकल्प आहे. मोती तलाव हा देखील जालन्यामध्ये आहे, त्याचबरोबर घाणेवाडी तलाव जालन्यामध्ये आहे. जांब ही समर्थ रामदासांची भूमी जन्मभूमी जालन्यामध्ये आहे. आणि जीवरेखा सिंचन प्रकल्प पर्याय अ जालन्यामध्येच जालना जिल्ह्यामध्ये आहे. पर्याय अ हे या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे. भारतातील पहिली रेल्वे 1853 साली कोणत्या मार्गाने धावली? आणि याचं अचूक उत्तर आहे पर्याय 3, मुंबई ठाणे या मार्गाने धावली. भारतीय रेल्वे हा सार्वजनिक क्षेत्रातील स्वतंत्र उद्योग आहे, त्याचे मुख्यालय नवी दिल्ली येथे आहे. 16 एप्रिल 1853 या दिवशी मुंबई बोरीबंदर ते ठाणे, म्हणजेच मुंबई ते ठाणे दरम्यान भारतातील पहिली रेल्वे गाडी धावली. पर्याय 3 हे या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे, मुंबई ते ठाणे किंवा बोरीबंदर ते ठाणे. यानंतरचा प्रश्न आहे, उल्कापाषाणाच्या जमिनीवर आपटण्यामुळे प्रचंड खड्डे निर्माण होतात. महाराष्ट्रातील डॅश डॅश हे सरोवर त्याचे उत्तम उदाहरण आहे. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 1, लोणार सरोवर हे उल्कापाषाणामुळे निर्माण झालेलं सरोवर आहे. लोणार सरोवर हे भारतातील प्रमुख खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे, आणि उल्कापातामुळे निर्माण झालेले हे महाराष्ट्रातील एकमेव सरोवर आहे. पर्याय 1 हे या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे. महाराष्ट्रातील प्रमुख हातमाग वस्त्रोद्योग केंद्र कोणते
आणि याचं अचूक उत्तर आहे पर्याय 4, इचलकरंजी हे प्रमुख हातमाग वस्त्रोद्योग केंद्र आहे. इचलकरंजी हे कोल्हापूर जिल्ह्यातील ठिकाण आहे. हे हातमाग उद्योगासाठी प्रसिद्ध आहे आणि महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हणून देखील इचलकरंजी ओळखलं जातं. त्यानंतरचा प्रश्न आहे, माळढोक काय आहे? अतिशय सोपा प्रश्न आहे. माळढोक हा पक्षी आहे. पर्याय 1 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. माळढोक पक्षी अभयारण्य अहमदनगर व सोलापूर जिल्ह्यात आहे आणि या ठिकाणी या पक्ष्यांना आश्रय दिलेला आहे. सोलापूर जिल्ह्यातील नान्नज या ठिकाणी माळढोक पक्ष्याचं मोठं अभयारण्य आहे. पर्याय 1 माळढोक हा पक्षी आहे. पर्याय 1 हे या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे. महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी कोणता? विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न यापूर्वीच्या पोलीस भरती परीक्षेमध्ये आलेला आहे. महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी आहे पर्याय ड, शेकरू. महाराष्ट्र राज्याचा राज्य पक्षी आहे हरियाल. महाराष्ट्राचे राज्य फूल जारूल. महाराष्ट्राचे राज्य फूल फाकरू आहे ब्ल्यू मॉर्मॉन आणि महाराष्ट्राचे राज्य वृक्ष आहे आंबा. व्यवस्थित लक्षात ठेवा, शेकरू. पर्याय ड अचूक आहे. पुढचा प्रश्न आहे, चांदोली धरण कोणत्या नदीवर आहे? आणि अचूक उत्तर आहे पर्याय अ, वारणा नदीवर आहे. चांदोली धरण वारणा नदीवर सांगली जिल्ह्यामध्ये येते. चांदोली राष्ट्रीय उद्यानामध्ये सह्याद्री व्याघ्र प्रकल्प, कोयना अभयारण्य यांचा समावेश आहे. जलाशयाचे नाव आहे वसंत सागर जलाशय. चांदोली धरण कोयना नदीवर येते आणि जलाशयाचं नाव आहे वसंत सागर जलाशय. नंतरचा आणि आजच्या व्हिडिओतला हा शेवटचा प्रश्न आहे, 2011 जनगणनेनुसार महाराष्ट्राची प्रति चौरस किलोमीटर लोकसंख्येची घनता डॅश डॅश आहे. आणि याचं अचूक उत्तर आहे पर्याय अ, 365 इतकी लोकसंख्येची घनता आहे. 2011 जनगणनेनुसार महाराष्ट्राची लोकसंख्या 365 इतकी होती प्रति चौरस किलोमीटर. 2011 जनगणनेनुसार महाराष्ट्राची लोकसंख्या 11.21 कोटी, तर 2011 जनगणनेनुसार भारताची प्रति चौरस किलोमीटर लोकसंख्येची घनता 382 इतकी होती. विद्यार्थी मित्रांनो, हे प्रश्न कसे वाटले नक्की कमेंटमध्ये लिहा. जर तुम्हाला हे प्रश्न उपयुक्त वाटत असतील तर नक्की लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा. विद्यार्थी मित्रांनो, ह्या चॅनलवरील सर्व व्हिडिओ तुम्हाला अभ्यासासाठी नक्कीच उपयुक्त आहेत आणि त्यासाठीच तुम्ही नक्की चॅनलसोबत राहा, कारण उपयुक्त असे व्हिडिओ तुम्हाला नक्की पाहता येतील, जेणेकरून परीक्षेमध्ये त्याचा फायदा होईल. हा व्हिडिओ पाहिला त्यासाठीही खूप खूप धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अपलोड केलेले व्हिडिओ लगेच पाहता येतील. वन्स अगेन थँक्स अ लॉट.